नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अशी झटपट होणारी भाजीची रेसिपी. ती आहे हिरवा वाटण लावलेली फ्लॉवर बटाटा मटार रस्सा भाजी. ही भाजी एकदम सोपी आहे. कधी कधी आपल्याला त्याच चवीच्या भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर असं जर काही वेगळं वाटण जर आपण लावून भाजी बनवली तर ती भाजी खरंच खूप छान लागते. ही भाजी अगदी साधी आणि एकदम सिंपल भाजी आहे. फार याच्यात कुठलेही मसाले वापरलेली नाही आणि अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आपल्याला आता हिरवं वाटण लावलेली भाजी करायची. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. इथे मी 1 कप कोथिंबीर घेतली आणि हे कोथिंबीरीचे दांडे सुद्धा घेतले. हे कोवळे दांडे आहेत. जर जून असेल तर घेऊ नका, पण जर कोवळे असे छान दांडे असतील तर नक्की घ्या. यानेही खूप छान चव येते. 1/4 कप ओलं खोबरं, 8 ते 10 ओली लसूण. ही लसूण वापरल्यामुळे या भाजीला खूप छान चव येते. कारण हे जे हिरवं वाटण आहे शक्यतो लसणी ओली लसूणच शक्यतो करावं, पण जर आपल्याकडे ओली लसूण अवेलेबल नसेल तर आपण साधी लसूण सुद्धा वापरू शकतो. 1 इंच आल्याचा तुकडा. आलं इथे स्वच्छ धुवून सोलून घेतलेला आहे. 5 हिरवी मिरची. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जसं आपल्याला तिखट हवं असेल तसं. तर आता आपण हा सगळा मसाला वाटून घेणार आहोत. हे बघा, आपलं इथे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असा हिरवा रंग आला आहे. हे वाटण लावल्यावर भाजी खरंच खूप छान लागते. तर आपलं हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आपण भाजी करायला घेऊया. पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हिंग घालायचं आहे. आपली फोडणी चांगली तडतडलेली आहे. यामध्ये 1 कप ओला मटार, 1 कप चिरलेलं गाजर, 1 कप फ्लॉवरचे तुकडे, 1 मोठा बटाट्याच्या फोडी. इथे मी बटाटा पाण्यात घातलाय, म्हणजे बटाटा पाण्यात घातल्यामुळे काळा पडत नाही. कढीपत्ता, ऍक्च्युली मी मगाशी कढीपत्ता फोडणीत घालायला विसरले. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला इथे हळद आणि लाल तिखट हे वापरायचं नाहीये, कारण आपण इथे हिरवा मसाला वापरतोय. पण तुम्हाला जर हळद तिखट वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. छान मिक्स केलेला आहे. आपल्याला आता याच्यामध्ये जो हिरवा मसाला आपण जो वाटला होता तो घालायचा आहे. हे छान परतून घ्यायचंय. आता तुम्हाला रस कितपत ठेवायचा आहे त्याच्यानुसार आपल्याला पाणी घालायचंय. पण मला ही थोडी रस्सा भाजी ठेवायची आहे, त्यामुळे मी ह्याच भांड्यामध्ये साधारण 1-2 ग्लास पाणी टाकलंय. हे छान मिक्स करून घ्यायचंय. 1 टीस्पून साखर घालायचे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातलं तरी चालेल. छान मिक्स करून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवायचंय आणि एक साधारणतः 10 ते 15 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवायची. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण उघडून बघूया. मस्त असा भाजीचा घमघमाट सुटलाय. जी आपण ओली लसूण वापरले त्याचा एवढा मस्त वास येतोय. इथे आपण कुठलेही फार मसाले वापरले नाहीये, त्यामुळे ही भाजी खूप छान लागते. कधी कधी आपल्याला त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो. साधी आणि सिंपल भाजी आपल्याला हवी असते, तर ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करू शकता. तर आता आपण बघूया आपली भाजी शिजली आहे का. थोडीशी शिजायला हवी अजून. आता मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून गरम मसाला. हे छान मिक्स करून घ्यायचंय. मला आता थोडंसं पाणी इथे लागणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालणार आहे अजून. तर आता मी इथे अर्ध भांड हे पाणी घालते. साधारणतः मी आतापर्यंत 2.5 भांड हे पाणी घातलंय. आता अजून एक 5 मिनिटं आपण ही भाजी शिजवायची, म्हणजे आपली भाजी पूर्ण शिजेल. तर आता आपण झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटं शिजवून घेऊया. तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया भाजी शिजली आहे का पूर्ण. मस्त भाजीचा सुगंध सुटलाय. यात जे आपण ओलं वाटण लावलंय खूप छान वास सुटलाय त्याचा. खूपच छान सुगंध सुटलाय. तर आता आपली भाजी झालेली आहे. यामध्ये थोडीशी वरनं कोथिंबीर घालायची.
छान मिक्स करून घ्यायचं. तर आता आपला हिरवं वाटण लावलेला फ्लॉवर मटारचा रस्सा तयार झालेला आहे. ही भाजी तुम्ही भाकरी बरोबर खाऊ शकता, पोळी बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान चव लागते या भाजीची. खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आणि साधी भाजी आहे. इथे आपण फार कुठलेच मसाले वापरलेले नाहीये. जे आपण रोजच्या वापरातले मसाले आहेत तेच आपण वापरलेत. जे आपण हिरवं वाटण लावलंय त्याच्यामुळे खूप छान चव येते. आणि इथे जी आपण ओली लसूण वापरली त्याचा जो एक फ्लेवर आहे तो खूपच छान येतो. आता थंडीचे दिवस सुरू झालेत, या सीझन मध्ये ओली लसूण ही येते. तर जर तुम्ही ही ओली लसूण वापरून जर भाजी केली या वाटणामध्ये तर ही भाजी खूप छान लागेल. पण तुमच्याकडे जर ओली लसूण अवेलेबल नसेल तर तुम्ही साधी लसूण वापरली तरीही चालेल. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.